मग सप्त स्वराणी आणली आहो मजला मधुघाटी ढिबडीन मला घाटी ढिबडीन मला घाटी ढिबडीन मला
रेणुका मातेचं चित्र आहे, मला वाटतं अंबाबाईचं. हे बाबांना गिफ्ट आलाय. अरे बाबा बाबांनी चांगली ढोलकी वाजवली. हे मोबाईलचं चित्र बघा आणि ज्यांच्याकडे मोबाईल असेल त्यांनी माझ्याकडून घेऊन घ्या, नाहीतर बाबांच्याकडे जाईल मोबाईल. बघून घ्या मोबाईल. ज्यांच्याकडे हरवला आहे त्यांचा मोबाईल असेल त्यांनी घेऊन जा, नाहीतर बाबांकडे जमा करता येऊ द्या. अंबाबाईचं चित्र आहे. चला